राम राम मंडळी. तर आज आपण बनवून राहिलो घोळची भाजी. तर हे आपलं शेत आहे, भुईमुगाच्या शेंगा लावल्या आहे. शेताच्या मध्ये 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 अशीच उगवते ही भाजी, रानटी भाजी आहे. हे पाहे अशी राहते घोळ्याची भाजी, कुठेही उगवते. मग हे आता तोडून घ्यायची, मस्त उपडून घ्यायची. मस्त लुसलुशीत ताजी ताजी भाजी आहे. हे घरी आणली का मग हे तोडून घ्यायची, देठ देठ फेकून द्यायचे आणि ही चांगली तोडून घ्यायची, मस्त कवळी कवळी. तर हे मोठी घोळची भाजी आहे. छोटे घोळची पण भाजी राहते, त्याला चिवळीची भाजी पण म्हणते. कधी कधी मोठा घोळ राहते, कधी छोटा घोळ. मोठ्या घोळ्याची गोष्ट आहे, पण खूप चांगली लागते, मस्त लागते, एक नंबर. मी हे सगळी भाजी तोडून घ्यायची, मग तोडली का मग धुवून घ्यायची चांगली खळखळ पाण्यात. मस्त चांगली स्वच्छ 1-2 पाण्याने धुवून घ्यायची. हे धुवून झाली का मग चिरून घ्यायची, मस्त बारीक बारीक. काही काही लोक डाळ घालून करते, काही काही लोक बेसन घालून करते. आज आपण बेसन घालून करून चांगली बारीक चिरून घ्यायची, मस्त. हे झाली आपली भाजी सगळी चिरून. मग हे 7-8 लसणाच्या कळ्या घ्यायच्या आणि मिरच्या घ्यायच्या 5-6 आणि चांगलं ठेसायचं. थोडं मीठ टाकलं म्हणजे चांगलं ठेसलं जाते त्याच्यात. एकदम बारीक नाही करायचं, असं दादा दुधर टेचून घ्यायचं मस्त. कांदा गिंदा नाही टाकलेला मी, नुसतं लसूण मिरची, मस्त चव लागते. जास्त असतं लसूण पाहिजे. तेल टाकून घ्यायचं, भांड्यात तापून घ्यायचं मस्त. तेल तापलं का आपले जिरे टाकायचे, मस्त 1 चम्मच. थोडंसं हिंग, चिमूटभर. हे आपली ठेसलेलं लसूण मिरची. हे मस्त वास येते का नाही. भूक नसून लागली तरी बी भूक लागते माणसाला. हळद टाकून घ्यायची आणि मग भाजी टाकायची. एकदम सरळ सोपी रेसिपी आहे, काहीच लागत नाही याला. भाजी टाकून घ्यायची, खालीवर करायची, शिजू द्यायची चांगली. लवकरच शिजते, जास्त वेळ नाही लागत, 5 मिनिटात शिजून जाते. थोडं पाणी टाकायचं, चांगली शिजते. मग झाकून ठेवून द्यायची चांगली. 2-1 मिनिट झाकून ठेवली का मग हे चांगली शिजते. मीठ टाकायचं. झाली, मस्त शिजली आता भाजी आपली.
मग आता 2 चम्मच बेसन टाकायचं याच्यात. जास्त नाही टाकायचं, थोडंसं टाकायचं. काही काही लोक ज्वारीचं पीठ पण टाकते. तुम्हाला जे आवडत असेल ते टाका. मग हे असं मिसळून घ्यायचं. अजून 2 मिनिट चांगलं वाफू द्यायचे. झालं 2 मिनिट, मस्त वाफ आली, शिजलं आपलं बेसन का मग हानाचं मस्त भाकरीसोबत. एक नंबर लागते. आवडली असेल रेसिपी तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.